जळगाव जामोद पोलिसांची पुन्हा एकदा धडाकेबाज कारवाई. जामोद येथे पकडला 18,085 रुपयांचा गुटखा. जळगाव जामोद तालुक्यातील जामोद हे गाव अवैध धंद्यासाठी प्रसिद्ध असे ठिकाण झाले आहे. या ठिकाणी 8 ते 15 दिवसांमध्ये अवैध धंद्याविरोधात ही तिसरी कारवाई केली आहे. दिनांक 25 एप्रिलला सकाळी 9 वाजेच्या सुमारास गुप्त बातमीदाराच्या माहितीनुसार जामोद येथील किराणा दुकानामध्ये महाराष्ट्र प्रतिबंधित गुटखा व पान मसाला याची अवैध विक्री करीत आहेत अशी बातमी जळगाव जामोद पोलीस निरीक्षक सुनील जाधव यांना लागताच त्यांच्या मार्गदर्शनानुसार PSI सचिन वाकडे यांच्या टीमने जामोद येथील माडेखेल येथील किराणा दुकानामध्ये महाराष्ट्र प्रतिबंधित गुटखा व पान मसाला याची किंमत 18,085 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. तसेच या मुद्देमालाबद्दल अन्न व औषधी द्रव्य विभाग बुलढाणा अन्न सुरक्षा अधिकारी वाकडे साहेब यांनाही माहिती देण्यात आली आहे. सदर आरोपी जामोद येथील माडेखेल किराणा दुकानाच्या माध्यमातून सरळपणे महाराष्ट्र प्रतिबंधित गुटख्याची विक्री करीत होते. सदर आरोपींची नावे पुढील प्रमाणे: संतोष भगत वय वर्ष 40, रामदास भगत वय वर्ष 60 यांच्यावर ही कारवाई करण्यात आली आहे. सदर कारवाई PSI सचिन वाकडे, NPC अनिल सुशीर, प्रमोद मुडे, पोलीस शिपाई सचिन राजपूत, विनोद इंगळे, आशिष भारती, महिला पोलीस शिपाई दुर्गा फाडके यांनी ही कारवाई केली आहे.